बरेच दिवस झाले बाहेर नाही गेलो ना आपण. राहू दे नंतर बघू मग संध्याकाळी. आता लय ऊन आहे आता राहू दे. ते पुरुष बघून ना पुरुषांना 10 रुपये जास्त सांगतात तेवढं लक्षात ठेव. आणि घरात बसून बसून मध्ये कोंडल्या का होतं तसं झालेलं आहे. तू चहा घे जाऊ. आवळा बसला इथं कुठेतरी आज. इथे कुठेतरी आपल्या इथे बसला इथे कुठेतरी येऊन बसला असेल. आवळ्याचा आवाज येत नाही ना आपल्याकडे. केले एखाद्या कुठेतरी. चल जा मग बरोबर सांभाळून जा रे. घेतलंच का फोन बिन. फोन पर्स आहे ना. आडा लाव. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. झाडू शोधते जरा कधीपासून. वस्तू ना कुठे ठेवलेली असते ना काय माहितीच पडत नाही. कुठे पण वस्तू घेतात आणि टाकतात. बघा भेटली ही बघा. आपलं काम चालू झालं आहे. घरातलं सर्व आवरलं. नाश्ता वगैरे सगळा करून झाला आणि आता म्हटलं जरा बाहेरचं करायला घेते. दरवाजा ना पुढचा बंद करून घेते कारण आता सगळं काम ना आपलं मागच्या साईडला चालणार आहे म्हणून. आणि कुणालचे बाबा आहेत तिथे. एक जाळी आहे ती सोडतायत ते. आम्ही ना मुंबईवरनं आलो ना तेव्हा घेऊन आलो होतो. मला वाटतं 2-3 जाळ्या आहेत. तर त्या खोलून आपल्याला आता त्या आड्याला वगैरे ते बांधणार आहेत ते. थोडीशी बघा बांधून झाली. तुम्हाला बघा मागच्या बाजूला दिसत असेल. ह्या अशा वस्तू सगळ्या जमून ठेवल्या म्हणून बरं झालं आज उपयोगी झाल्या. आणि आता झाडू घेऊन मी चालले तिकडे. जरा झाडून काढणार तिकडे. आलं मध्ये फाटली आहे ना ती बांधली आहे त्याला. हा फाटलंय ना पण चालेल ना. डबल करून होईल. डबल होईल आपल्या उलट आड्याला कामाला आली ना. छोटी आहे त्या मस्त झाल्या. ती वरती पण जाऊन बघायला पाहिजे. हा एक आमचं वरचं घर आहे तिथे पण आहे एक जाळी आणून ठेवलेली आहे. भेटले असतात पण आपल्याला लय वजन होतात ना. पावसात लय वजन झालेलं. ओल्या होत्या ना त्या टायमाला. जमा करून ठेवलं म्हणून कामाला आले की नाही ह्या टायमाला. चला आपलं करूया आपलं काम. वांगी दिसायला लागली आता. त्या काटक्या आहेत ना त्या सगळ्या बादला कर एक साईडला. ह्या पण त्या दुसऱ्या पण त्या काट्या लावायच्या तोडायच्यात नाही लावायच्यात त्या. हलका हलका मार. ताकद वेस्ट करू नकोस. पट जळून जाईल ते. आता सुकलंय म्हटलं हळूहळू मार. नाही निघत असेल तर सोड. ते जळून जाईल. सुकलंय.
काय का गुरु आतमध्ये आड्याच्या मध्ये ना काहीतरी लावायला पाहिजे भाजीपाला मिरचीच्या मध्ये एवढा गॅप आहे ना काहीतरी जास्त वाढत नाही ते बटाटा वगैरे टाकला असता चालला असता इथे हा का बटाटा जमिनीच्या आत जाईल ना खोलवर मध्ये टाकला जातो असं नाही इथे जागा भरपूर आणि काहीतरी लावायला पाहिजे इथे साईडने आहे ना बटाटे पण टाकले तसा येतो ना इथे तसा येतो ना त्याच्यामुळे काय लावता भेटत नाही तसा ते येणार जागा चांगली आहे धुप्प निघायला लागला ना आता कमी होतं. आता ऊन लागतंय ना 20 तारखेपासून गुलाबी थंडी आहे म्हणजे असं आपल्याला थंडी आनंद होईल म्हणजे बाहेर फिरू शकतो आपण हा गुडगुडीसारखं नाही बाहेर फिरायला वगैरे पडतंय. किती बाकी आहे अजून जाळी सोडायचं पूर्ण ही अशी जाऊन अशी सोडायला लागणार म्हणजे ही ग्रीनवाली दोरी लावलेली ती पूर्ण खोलायची हा ही ब्ल्यू आहे ना हा ही वेगळी होणार खोलल्यावरती खालची नेट आहे ना हा. ती वेगळी होणार अच्छा हा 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 ते दोन होणार त्याच्यात समजला या धाग्याने ह्या धाग्याने तिला खालची नेट आहे ना तिला बांधली आहे पण मला वाटतं हे आहे ना पुढच्या साईडला लावी आहे तेच ते आता तो खुल्ला आहे ना तो जेवढा पट्टा हा तो बांधून इकडे मागे मागे टाकला कुठेतरी ते इथे समोर तू बोलते ना त्रास देत हा आता पण केवढी मोठी फौज झालेली बोला गुरांची खूप आले होते आता त्यांना खायला जसं असं भेटणार नाही पण आता थंडी आहे तर त्यांना एवढं खाण्यापिण्याचे हाल आहेत हा मग उन्हाळा चालू झाल्यावर त्यांचे किती खाण्यापिण्याचं हे आता हिरवगार आहे बाहेर तरी पण भरपूर हिरवा आहे अजून 2 महिन्याने त्यांना लई मगज मारा होती हा मिरच्या बघा काढल्या थोड्याशा ते तिकडे जरासं झाडून घेतलं हे बघा आता गाऊनमध्ये ठेवल्यात भरपूर लाल झालेला दिसलं तर म्हटलं काढते आता ह्या जरा सुकत घालायला पाहिजे हिरव्या साईडला काढायला पाहिजे थोड्याशा भाजीमध्ये टाकायला घेतल्यात चला आता काय आंघोळ वगैरे करते जरा जेवण बाकी आहे ते करून घेते बरेच दिवस झाले बाहेर नाही गेलो ना आपण बाहेर जायची हा गेल्या मंगळवारीच गेलो ना हा ते काय भाजी आणायला गेलेलो ते काय पटकन आलो आपण 1-2 तासामध्ये बाहेर म्हणजे सकाळी गेलो आणि संध्याकाळी आलो आरामात असं बोलते मी बाहेर आता ही जाळी आता एवढ्यात तर नाही आहेत ना जोपर्यंत कुंपणाचं होतं तोपर्यंत नाही जायला भेटणार आपल्याला जाऊया आपण ना हे कुंपणाचं झालं ना पूर्ण तर कुठेतरी जाऊया तर सतत मग ते घरात राहून पण मला कंटाळा येतो मग इथे जवळपासच जाऊया कुठेतरी कैची घे ना कापायचं नाही सर्व उपयोगी येणाऱ्या वस्तू त्या ती वरची आता जाळी काही जाऊन आणायची संध्याकाळी जाऊन घेऊन या म्हणजे पटापट काय कामं ती अंदाज भेटेल ना आपल्याला कितपर्यंत जाळी पोचते ती आणि मग तशा मग काट्या लावता येतील मग कंपाऊंड किती मोठा आहे काय कमी आहे मोठा हे सकाळपासून 2 तास झाले ती जाळी सोडायला आणि सुटले फायनली पूर्ण ना जॉईन होते ती जाळी झाले सोडून पूर्ण आली आली कापायला गेलो कापायला जरा बस सोडू दे आता 2 पक अशी फोल्ड मारली आणि मग सांगा ती खेचून नेली ना मग बांधता येईल तिथे जागी दोरी राहू दे तशी आता इथेच राहू दे नंतर बघू मग संध्याकाळी आता लय ऊन आहे आता राहू दे संध्याकाळी बघूया ऊन कमी झाल्यावर तर इथे बघा आता मी भाजी ना साफ करायला घेतले कोथिंबीर आणि ही मेथी आणि बघा मटार आज ना बाजार दिवस होता तर कुणाला म्हणाली होती घेऊन यायला आणि कोथिंबीर तर बघा
2 जुड्या तो घेऊन आलाय. थांबा तो ना जरा कपडे चेंज करतोय म्हणून. तर अगोदर मला भीती वाटली होती, घाबरली होती खरोखर. काय रे मला असं वाटलं की रे यात 50-60 रुपये गेले वाटतं कोथिंबीरीला. कारण या दोघांना ना शॉपिंगचे अजून जास्त पैसे खर्च करतात. तर तुम्हाला सांगू कितीला भेटले, कुणालाच सांगेल. आणि मटार कसे रे 30 रुपये ना, अर्धा किलो. इकडे जरा कपडे घालून टी शर्ट घालतोय. ऍक्टिंग मग किती मोठी ऍक्टिंग. आई गो आधी मी किती पैसे बोललेली? 50 रुपये. नाही, मला अगोदर माझ्या मनात वाटलं की 60 रुपये म्हणून. नंतर विचार केला नाही 60 रुपये पण नसेल, 100 रुपये पण असू शकतात. मला कितीला आणलेली कोथमीर? 20 रुपयाला. एक जुडी तिला 10 रुपये. हा मग बोलला ना मगाशी की आई 10 रुपयाला एक जुडी. मला खरं नाही वाटलं तेव्हा माझ्या जीवात जीवाला म्हटलं झालं. म्हटलं आज भरपूर पैसे खर्च केले असं म्हणजे माझा समज झाला. अशी शॉपिंग करायची. त्यांनी ना मगाशी काय केला जेव्हा तो खरेदी करत होता ना, ऐकलं का किती फोन आले त्याची माहिती आहे मला. जवळजवळ 8-10 फोन केले की आई ही वस्तू एवढ्याला आहे, ती वस्तू तेवढ्याला आहे. तो तुझी सवय माहिती आहे त्याला. नाही ना सवय नाही आता भाग. माहिती असल्या तुला मी माहिती कितीला सांगितली त्याला कोणी? 20 ला एक. आणि 30 रुपयाला 2. असं सांगितलं ना. मग मी तुला काय सांगितलं फोनवरती 15 ला एक आहे. की 15ला विचार देतात का, दिले की नाही? हा. मग 15ला 30ला 2 ना, हा, मग? 15लाच एक झाली. पण 2 आपल्याला नको होते ना, पण एकच होते. त्यात आपण बोललो तर देणार ना. 30ला 2 द्याल तर 15ला 1 नाही देणार. नाही पण असं भावतोल करून घ्यायचा, ते तुम्हाला मी सांगते. असं आहे. ते पुरुष बघून ना पुरुषांना 10 रुपये जास्त सांगतात, एवढं लक्षात ठेव. समजलं? म्हणून काय पण घेताना ना सांगायचं त्यांना, बोलायचं. आपण जोपर्यंत बोलत नाही ना तोपर्यंत कमी करून कोण देत नाही, म्हणून बोलायचं. समजलं? आता कोथिंबीर जरा बोलली 2 जुड्या आणला नाही, भरपूर आणला नाही कोथिंबीर. ऐकलं का? म्हणजे काहीतरी बनवायला लागेल आता भरपूर. कोथिंबीरच्या वड्या घाल त्याला खायला, त्याला आवडतात. तेच आता करायला लागले. मला एवढी कोथिंबीर एक जुडी सांगितली, 2 आणल्या. ठीक आहे चल, स्वस्त भेटले म्हणून काय नाही. 2 घेतलं. हा बरं झालं ना काहीतरी अरे आपण बरं झालं आता त्याची चटणी आणायला नाही आणि ह्याला नाही आणि त्याला नाही करत राहिले. बनवूया काहीतरी बनवूया. चला आता जेवण घेऊया. बरं झालं चांगली भाजी आणलीस ते, असं मला खुश करून टाकलं. संध्याकाळ आहे, 5:15 व्हायला आलेत. आमचा चहा वगैरे पिऊन झालाय. आमचं नेहमीचं रुटीन. हा सध्या हेच आम्ही हसत असतो याचे हे करताना. आज किती दिवस झाले करतोय ना तेच. मार्केटला भाव आहे. आपला आडा पण मोठा आहे ना, करणार काय, थोडे पटकन होणार. एवढा मोठा आडा आहे, त्याला टाइम तर जाणार की नाही, त्याच्यामुळे जातोय वेळ. इथे जरा उंच पाय होता समोर, त्याच्या कशासाठी हा जो लावलाच ना मध्ये खांब, तो जरा छोटा वाटतो अजून थोडा. ह्या आपल्या सिमेंटच्या खांबाच्या लेवलला काय होतं, जरा लहान वाटतं ते. आता कुठे गेला चिकाळ्यांचा आवाज? बापरे किती आता आवाज करत होत्या. दिवस ना मावळायला आलाय. हे बघा अंधार व्हायला आलाय. 6:30 वाजून गेलेत संध्याकाळचे. आम्ही इथे जरा बाहेर बसलो होतो. मी मटार साफ करते. हे बघा, आणि इथे काय यांचं काम चालू आहे, होत आले आता ते. समोर बघा मावळलेला दिवस दिसतोय. आभाळात चांगले रंग आलेत एकदम. वारा किती थंड सुटलाय. कालवा नुसतं चालला होता चिकाळ्यांचा मगाशी. अजून नाश्ता बाकी आहे कुणालचा करायचा. तर बाबा थंड वारा मारायला लागला, घरात जायला हवं आता. कुणाला जरा चहा नाश्ता चाललेला आहे. मॅगी बनवते कुणालसाठी. उशीर झाला आज खरं म्हणजे, 6:45 होऊन गेलेत. ते बांधव होतं ना आड्याचं काम करत, त्याच्यामुळे जरा वेळ गेला. आणि ते जरा चहा पण चाललेला आहे.
कंटाळवाना दिवस आहे, कंटाळवाना आजचा. कारण काय झालंय, बरेच दिवस झाले घराच्या बाहेर पडलेले नाही ना मी, तर एकदम मला काय म्हणूया, घरात बसून बसून मध्ये कोंडल्या का होतं तसं झालेलं आहे. जरा बाहेर म्हटलं एक फेरी मारून आलं तर बरं वाटलं असतं. बघू. आज बाजारात पण नाही ना जायला भेटलं, गुरांमुळे ना कुठं जाणं येणं सगळं बंद झालेलं आहे. आज पण ती गुरं ना आली होती, ती म्हणजे भुसाला बघा होती, तेवढंच आमचं लक्ष गेलं. गेले 4 दिवस झाले खूप आम्हाला हैराण करते. काय करणार, राखण करायला लागते. राखण घरात बसून दुपारचं झोपत पण नाही आता, बाहेर बसून असतो. कारण एवढी झाडं वगैरे लावलेली आहेत, जरा आपला डोळा एका तिकडे झालं ना का सगळं नुकसान. आणि दुपारच्या वेळेतच येतात 1-1:30च्या दरम्यान. इतके बचत पण करते. बचत गट मला वाटतं तुझ्यापासूनच सुरू झाला वाटतं. बचत गटाची ऑनरच का तू? बचत गटाची ऑनर सगळीकडे बघा त्या बचत. बचत करणे हा बाईचा जन्मसिद्ध अधिकार आहे. कंजूसी असं नाही म्हणायचं, कंजूसी करणे हा बाईचा जन्मसिद्ध अधिकार आहे. सर्वच बायका कंजूसी नाही करत ना. कंजूसी नाही, याला संसार म्हणतात. बायकांना नावं नाही ठेवायची, समजलं काय? असं आहे काय? असं आहे काय म्हणजे काय? सगळ्या बायका चांगल्या असतात. ओके, सर्व बायका चांगल्या असतात. बाई आहे म्हणून संसार थोडी लक्षात ठेवायचं. नाहीतर म्हणजे काय एका हाताने ताली वाजते? नो नो नो, तू काय शब्द वापरलास त्या काय म्हणायचं, संसार करणे असं बोलायचं. असं थोडं आहे. शब्द बोलला का मग भांडण होणार, लक्षात ठेवायचं. ऍडजस्टमेंट करणे. ऍडजस्टमेंट पण नाही, संसार. ऍडजस्टमेंट म्हणजे काय? भांडणचा प्रश्नच कुठे येतो आता? शब्दाच्या गोष्टीत भांडण करण्याचा प्रश्नच काय? तुमचा संयम कुठे काय होतो काही कळत नाही जरासं काय बोलल्यावर. ऍडजस्ट म्हणजे काय, तडजोड. म्हणजे आपल्याला पटत नाही तरी पण ऍडजस्ट करा, ऍडजस्ट म्हणतो. मी संसार बोलली, समजलं का? संसार आणि ऍडजस्टमेंट खूप फरक आहे. अरे संसार संसार राहू दे आता. हसू की रडू तेच कळत नाही मला. आता वाजले 9:15 बरोबर. 9:30 म्हणजे आपल्याकडे 9:10 झाले, 9:25 झालेत, म्हणजे 9:15 वाजले. करायला पुढे 10 मिनिटं. ओ बच्चू, काहीतरी बनवलेलं दिसतंय. आजचं काय स्पेशल दिसतं का? काय बनवलंय? हाय कुठे गायब झाली? आधी पुसत होती ना. बघूया. अरे बापरे, पुलाव दिसतोय. व्हेज पुलाव. व्हेज पुलाव नाही बनवलाय. मग काय बनवलंय? त्यात काय दिसतंय? मला सगळं व्हेजच दिसतंय. मी काय पुरलेलं नाही. मटार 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 पुलाव आहे काय? चला, मटार पुलाव होतं त्याला. मटार पुलाव, मटारचा स्पेशल. काय बंद होता, नाही. लाईट गेली बघा आमच्याकडे. म्हणजे मगाशी जेवायला घेतलं तुम्हाला मी दाखवणार, तेवढ्यात लाईटच गेली. आता अजून आली नाही. मला वाटतं 15 ते 20 मिनिटं झाली. आता कधी लाईट येईल काही माहित नाही. चला किचन आता आवरते. अंधारात भांडी आता बघूया. जर का लाईट आली तर आता घासून घेईन, नाहीतर मग सकाळी. मग